मी कधी गेलाय बोटीवर? नाही, मला पाण्याची भीती वाटते. कशामुळे? असं वाटतं बुडणारच म्हणून जातच नाही. खरंच टायटॅनिक बघितला पिक्चर? नाही नाही. मी प्लास्टर ऑफ पॅरिस मागवतो, तुमच्या पायाचे ठसे मिळतील का? याच्याशीच बोलायचं, बाकी कोणाशी नाही. ऑफिसमध्ये माझ्याशीच बोलायचे ते. का हो स्वभाव पहिल्यापासून काय एकीशीच बोलायचं पुढे काय डायरेक्ट लग्न प्रपोज केलं? हो डायरेक्ट प्रपोज केलं. म्हणजे आणि ते पण कुठे केलं विचारा? कुठे? बॉयलर रूम मध्ये. काय रोमॅन्टिक ठिकाण. कशी ओळख झाली? आमचं अरेंज मॅरेज. मग चिडून कशाला? माझं काही म्हणणं नाहीये किंवा माझं काही ऑब्जेक्शनही नाहीये. बरोबर. कसल्या बाई उघडल्या मला? मला समजतं आहे तुमचं काय एक्सप्रेशन काय असत. कधी कधी म्हणजे तिचं ज्या फिलिंग्स आहेत मला, म्हणजे तिचं जे रडते वगैरे ते मला नाही कधी सहन होत जास्त करून. खूप प्रेम असल्यामुळे हो ना? ते पण हळवे आहेत ना? हो ऍक्च्युली दाखवत नाही कधी, पण खूप आहेत. आता अजून काय दाखवायचं? वर कॅमेरा जाता गळागळा बाहेर आले डोळ्यातला पाणी. जिजूंनी त्यांना रिक्वेस्ट केली खूप, मग जिजूंमुळे त्यांनी थोडं त्यांचं धीर हे केलं आणि त्यांनी मला एक्सेप्ट केलं. आता कसं वाटतं? एकदम मस्त. या कुटुंबाबद्दल काय सांगाल तुम्ही? खूप छान आहेत ते, खूप सांभाळून घेतात मला. 4 महिने जेव्हा मी माझ्या घरच्यांशी बोलायची नाही तेव्हा पण त्यांनी असं जाणून नाही दिलं की तू बाहेरची आली. सगळे खूप मस्ती करतात धीर आणि नंतर विचारायचंच नाही. हो ना? तुमच्याही डोळ्यात पाणी आलं. हे काय प्रेमात असं असतं का? एकाच्या डोळ्यात आलं का दुसऱ्याच्या आलं पाहिजे वगैरे असं? हो थोडंफार. काय काय थोडंफार? काय ज्या फिलिंग्स आहेत मला, म्हणजे तिचं जे रडते वगैरे ते मला नाही कधी सहन होत जास्त करून. खूप प्रेम असल्यामुळे हो ना? ते पण हळवे आहेत ना? खूप ऍक्च्युली दाखवत नाही कधी, पण खूप आहेत. आता अजून काय दाखवायचं? बरं बरं, आता रडू नका, हसत राहा, कारण यानंतर तुम्ही 2 गाणी वाजवणार आहात, 3, आणि जी प्रॅक्टिस केलीच असेल ना सगळ्यांनी? हो ना? नाही केली अजून. हो नाही, हो नाही. बघूया यांच्यासाठी 3 गाणी कुठली आणि घरातले 3ही बक्षिसं मिळवून देणार का बघूया. पहिलं आव्हान कोण स्वीकारणार दोघांपैकी? मी. तुम्ही? हो. सुखी आहे सासुरी. एक गाणं घ्या, कुठलंही निवडा, आधी एनवलप निवडा, मधलं द्या इकडे. आणि फक्त एकच ओळ वाजवू नका, पुढचं पण वाजवा, तर सगळ्यांना ओळखता येईल. तयार आहेत का हो सगळे? हा रेडी. म्हणा सगळे. काय काना बासरी वाजवली? चला हे पहिलं 500 रुपयाचं बक्षीस मिळालं, अभिनंदन अभिनंदन. आता पुढचं आव्हान तुमच्यासाठी, कुठलं पाहिजे वाद्य? घ्या. येणार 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 येणार. पुढचं वाजवा ना, तर येणार नाही तर येणार नाही. परत वाजवा. आणि आता जरा सासूबाईंकडे द्या. कुठला बदल केला पाहिजे पण सुनेने स्वभावात? काय नाही, 2 गाणी 15 कमी केला पाहिजे, बाकी सगळं व्यवस्थित आहे त्यांच्या होतं. ते त्यांनी सगळं सांभाळलं पाहिजे. 2 गाणी एकमेकाला रागापासून थोडं हायपर नाही व्हायचं, संसार आहे ना. हो. भांडायला भांडत थोडं होणार, पण कोणीतरी एकाने
समजुतीने घ्यायला पाहिजे. आम्हाला काय दोन टाइम आला बस आता. बाकी पण तुम्ही सुखाने राहा एवढंच मला सांग. त्यांचं दोन टाइम द्या आणि भांडा. सुखाने राहा. अरे हो द्या. दोघही खूप छान आहे. होय माझी मम्मी आहे. हो बोला बोला. खूपच छान आहे. खुश आहात ना? आनंदी जावई छान आहे. स्वभावही चांगला एकदम शांत आहे. हे म्हणताय तू कदम हे करतो तिथे रागाच्या कामात थकलेला असतो त्यामुळे तो राग असा काढतो तो. बरोबर. मुलीच प्रश्नच नाही. होय ना. मुलीचे बाबा जावयाची किती काळजी करतायत बघितलं ना. कारण तिला दिवस काढायचे तू. किती गोड बोलले. पण तुम्ही समाधानी आहात पूर्णपणे. हो ना. मला खूप छान वाटतंय की जेव्हा तिने मला त्याची ओळख करून दिली होती आणि मी तिला म्हटलं होतं की गुड्डू मला तो आवडला आहे. मी पप्पांशी बोलायची डेअरिंग नव्हती. मम्माशी बोलले आणि मला आता असं वाटतं की तो माझा निर्णय खूप छान होता. की आज दोघंही खूप छान. समाधान. येस येस येस. आज तुम्ही कोणाला मिस करताय? बाबांना खूप लाड करायचे. तुम्ही सासूला. तुमचे खूप फॅन होते ते. हो की बांदेकरांचा प्रोग्राम लागल्यावर खूप. म्हणजे त्या टायमिंगला ते त्यांची जागा ठरलेली होती मुंबईला असताना. फ्रेंच विंडो होती आमची, त्याच्यावर बसून ते टीव्ही आणि तो म्हणजे कोणीही चॅनल बदलायचा नाही. बांदेकरांचा कार्यक्रम खूप आवडायचा त्यांना. खूप खुश व्हायचे. आणि तुम्ही तेव्हा मुंबईला असताना आमच्या त्या सोसायटीमध्ये सुद्धा आला होता म्हाडा कॉलनीमध्ये. बरोबर. तेव्हा बाबा लवकर आले होते त्याच्यासाठी. काय बघा आणखी काय पाहिजे. इतका आशीर्वाद सगळ्यांचा मिळतो. कार्यक्रमापेक्षा प्रत्येक घरात जाऊन आनंद देण्याची जी ऊर्जा आहे ना ती जास्त समाधान देणारी आहे. बरं मला सांगा आज क्षमा मागायची तर कोणाची आणि धन्यवाद द्यायची तर कोणाला? क्षमा मागायची तर सगळ्यांचीच मागेन. की तणावदानाने काही चुकून तुम्हाला बोललं गेलं असेल किंवा काही त्यासाठी मला क्षमा करा. आणि धन्यवाद सुद्धा सगळ्यांचंच मानेन कारण की सगळे सपोर्ट करतात सगळ्याच गोष्टीला. हा जास्ती चिडला तर सगळे मागे उभे असतात की जास्ती चिडचिड करू नको आणि चिडला तरी लक्ष देऊ नको वगैरे. त्यामुळे सगळ्यांनाच थँक्यू म्हणेन. तुम्ही क्षमा आईची मागेल. राग होतो खूप तिच्यावर. कसं गेलं बालपण? मजेत आहे. म्हणजे आता नाही का मजेत? आता जास्ती मजा आहे. काय सांगितलं. पण इथे आल्यानंतर पहिली मैत्री कोणाशी झाली? हो आहे. म्हणजे एक माझ्या मिस्टरांची बायको आहे ती माझी मिस्टरांच्या मित्रांची बायको आहे. सॉरी. अरे मित्र होता ना तो राहिला. वर्षानंतर पुढची दोन तीन वर्ष एकत्र राहता येईलच की? हे तर बसलंय वय. म्हातारी तिकडे पडली की चालू करताना कुठे बी येणार हालाय बी ना तिला. तुमच्या दोघांचं गुलू गुलू बोलून झालं असलं तर म्हातारीला दवाखान्यात घेऊन जायला याल का? हॅलो. एक लडकी और एक लडका करके है वो आपके ऑफिस का चाबी मांग रहे. एक काम करो चाबी दे दो. Yes! Very good! आता तू ना आरामात सगळ्या फाइल डिलीट कर. काय झालंय? ते दोघे आत्मतच आहेत अजून. आहेत ना? हो. आपण जाऊया वर. हो चला पटकन. आज आपल्या तालमीत बारक्या पैलवानच्या पुस्त्या ठेवल्या होत्या दौलतवाडीचे शेख. अरे वज्री केसरी पैलवानासमोर कुस्त्या करा पोरली कुस झाल्यात बघ. तू नको आमची काळजी करू. तुझा तालमीत या दोघे आहेत माझ्या बरोबर. त्या तापासून बरं वाटणं झाले. पण या आठवड्यात तीनदा गेरी आले ना आपण कुठं आराम करतात सारखं कामाचं इच्छा. अरे माझ्या मामाचं बी असत होतं बघ. अरे घरात ताण पोर आलं. अरे नातीच्या सगळं बदललंय बघ. तू पण असं काहीतरी करून बघ की मी वज्री केसरी